तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत. वैभववाडी भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह, प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईनसह, मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला 712, आपलं घर. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी, फोंडा रोड लगत, वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175 406764, 9422 394625, राजेश खुरसंगे 8850 141167. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं यंदाचं 350वं वर्ष आहे. बजरंग दलाच्या स्थापनेचं 40वं वर्ष. या सुवर्णयुगाच्या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोकण प्रांत यांच्या वतीनं 30 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर 2023 या कालावधीत दोडामार्ग ते शिवाजी पार्क, मुंबई अशा शिवशौर्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी भव्य दुचाकीची रॅली काढण्यात येणार आहे, अशी माहिती विश्व हिंदू परिषद मालवण प्रखंड अध्यक्ष भाऊ सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. म्हणून विश्व हिंदू परिषदेला 60 वर्ष आणि शिवराज्याभिषेकाला होणारी 350 वर्ष या सगळ्याचा एक योगायोग म्हणून विश्व हिंदू परिषदेने संपूर्ण देशभर शिवशौर्य यात्रांचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून आपल्या दोडामार्ग, आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा किंवा कोकणचा जो शेवटचा टोक आहे दोडामार्ग, तर दोडामार्ग ते शिवाजी पार्क अशी 30 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर अशी 15 दिवसाची पूर्ण कोकण प्रांताची शिवशौर्य यात्रा निघणार आहे. ही शिवशौर्य यात्रा दोडामार्गतून सकाळी 8 वाजता सुरू होईल. त्यानंतर सावंतवाडीमध्ये दुपारी 12 ते 2 त्याचं दर्शनाचा थांबा असेल. कुडाळमध्ये 2:30 ते 4 वाजेपर्यंत थांबेल आणि 5 वाजता ही शिवशौर्य यात्रा कुंभारमाठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे तिचं आगमन होईल. आणि त्या ठिकाणी मालवण तालुक्याच्या वतीने तिथे त्याचं स्वागत केलं जाईल. महिला तिथे पंचारती ओळखतील आणि त्यानंतर ढोल ताशाने स्वागत होईल. आणि 350 वर्षानिमित्त 350 टू व्हीलर रॅली त्यातून निघेल. आणि त्याच्यामध्ये इथे एक मालवण तालुक्यामध्ये एक भव्य दिव्य असं चित्ररथ त्याच्यामध्ये सहभागी होईल. चित्ररथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच जो मार्ग आहे शिवाजी महाराजांचा पुतळा कुंभारमाठ ते मामावरेकर नाट्यगृह, त्या संपूर्ण मार्गावरती विश्व हिंदू परिषदेचे जो भगवा ध्वज आहे श्रीराम आणि ओम असलेला, तर पूर्ण ध्वज संपूर्ण रस्त्याच्या दुतर्फा लावले जातील. त्याचप्रमाणे मालवणमधील जे नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांना मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने एक आव्हान करतो की हा जो स्वागत यात्रेचा शिवशौर्य यात्रेचा जो मार्ग आहे त्या मार्गावरती आपण सर्वांनी रांगोळ्या, गुढ्या, पताका उभ्या करून आपण या शिवशौर्य यात्रेचं स्वागत करायचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही मालवण भूमी आहे. आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही महाराष्ट्रामध्ये किल्ले बांधले त्याच्यातला महत्त्वाचा किल्ला आरमार म्हणून सिंधुदुर्ग किल्ला आहे. आणि या सिंधुदुर्ग किल्ल्यामुळे आपल्या मालवणची जी अर्थव्यवस्था आहे ही अर्थव्यवस्थासुद्धा फार चांगल्या पद्धतीने इथे आपल्या सर्वांना त्याचा फायदा होतो. जवळजवळ आज 1500 ते 16 लाख लोक वर्षभरामध्ये पर्यटनासाठी आणि सिंधुदुर्ग जिल्हा बघण्यासाठी येतात. त्याच्यामुळे इथल्या सर्वांची जी अर्थव्यवस्था आहे, आर्थिक स्थिती आहे, त्या किल्ल्यामुळे चांगल्या प्रकारे सुधारलेली आहे. म्हणून आपल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याचं आणि आपल्या मालवणचं नाव सर्वदूर होण्यासाठी म्हणून ही जी शिवशौर्य यात्रा आहे आणि या यात्रेचा हा जो पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाचा कार्यक्रम हा भव्य दिव्य होणं गरजेचं आहे. म्हणून मालवणमधील विविध पक्ष असतील, संघटना असतील, सांस्कृतिक मंडळं असतील, महिला मंडळं असतील, त्या सर्वांना विश्व हिंदू परिषद मालवणच्या वतीने मी विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने पक्षभेद आणि वैचारिक मतभेद विसरून एक हिंदू धर्मासाठी आणि हिंदू राष्ट्रासाठी एकत्र येऊन या स्वागत यात्रेचं स्वागत करावं आणि त्यात या शिवशौर्य यात्रेचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे
आपण या यात्रेमध्ये आपले 2 व्हीलर 4 व्हीलर वाहनं घेऊन सामील व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि या यात्रेच्या नंतर मामावरकरमध्ये समारोप होईल आणि मामावरकर नाट्यगृहामध्ये बरोबर संध्याकाळी 6 वाजता जाहीर सभा होईल. आणि या जाहीर सभेला डॉक्टर विवेक कुलकर्णी हे क्षेत्रीय बजरंग दलाचे संयोजक आहेत, त्यांचं तिथे जाहीर सभा होईल. आणि या सर्व जे यात्रा आहे याचं नियोजन आहे, त्या यात्रेचं स्वागत अध्यक्ष म्हणून आपण मालवणमधील प्रतिष्ठित डॉक्टर पंकज दिघे यांची नियुक्ती केलेली आहे. धर्मो रक्षती रक्षिता हे विश्व हिंदू परिषदेचे ब्रीदवाक्य आहे आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी म्हणून विश्व हिंदू परिषदेची स्थापना झालेली आहे. 1984 साली उत्तर प्रदेशात श्री रामजानकी रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळच्या सरकारने या रथयात्रेचं संरक्षण करण्याच्या दृष्टीने हात वर केलेले होते. अशावेळी विश्व हिंदू परिषदेने आणि ती जे शंकराचार्य होते किंवा जे धर्मगुरू होते त्या लोकांनी हिंदू समाजातील जे तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला एकत्र येऊन बजरंग दलाची स्थापना केली. त्याच्यातून बजरंग दलाचा जन्म झाला. गेल्या 39 वर्षात श्री राम जन्मभूमी अभियान, राम सेतू रक्षण, अमरनाथ आंदोलन, प्रतापगड अफजल खानाची कबर हटवणे, गोरक्षण, लव जिहाद मधून हिंदू मुलींना सोडवणे किंवा दंगल सदृश्य स्थितीत हिंदू समाजाचे रक्षण असो, देश का बल बजरंग दल ही उक्ती स्वपराक्रमाने सिद्ध करून दाखवलेली आहे. इस्लामी जिहाद, ख्रिश्चन धर्मांतरण, शहरी नक्षलवाद आणि हिंदू जीवनमूल्य नष्ट करणारे सांस्कृतिक आक्रमण परतावून लावायचे असेल तर जगद्गुरू तुकोबा रायांच्या भाषेत नाठाळाचे माथे काठी हाणणारे कट्टर बजरंगी उभे राहिले पाहिजेत, हा सुद्धा त्या मागचा हेतू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.